नमस्कार. कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाचे तुमगेले स्वागत. आत पळया आयचे खबरो. नवीन गावच्या शिर्शी जिल्ह्यात जोडा तालुक्याचो समावेश करू जायना. कारवार जिल्हो सगळे पावंड्या जोडा तालुक्याक अनुकूल असा. आमदार अरविंद देशपांडे. जोडा मागास आशिल्ल्या जोडा तालुक्याक मुळावे सुविधा दिवचे. तालुका केंद्र म्हणून जोडात जाय आशिल्ल्या सरकारी कार्यालयाक मान्यताय दिवची. नवीन गावच्या शिर्शी जिल्ह्यात जोडा तालुक्याचो समावेश करू जायना अशी मागणी हलयाल जोडा मतदारसंघाचे आमदार अरविंद देशपांडे हेमी मुख्यमंत्री बसवराज बोम्माई हेंचेकडे केली. जोडा तालुक्याच्या काँग्रेसच्या कार्यकर्त्यांसहित आमदार अरविंद देशपांडे हेमी हुबळी हांगा मुख्यमंत्री बसवराज बोम्माई हेमगेली भेट घेतली. तालुक्याच्या वेगवेगळ्या समस्यांचेर या बसकेत चर्चा झाली. जोडा तालुक्यात सिव्हिल न्यायालय, उपनोंदणी अधिकारी कार्यालय, KSRTC बस घटक, कृषी विज्ञान केंद्र, हाऊसिंग बोर्ड हजी खूप गरज असा. त्या खातीर सरकारान बेगीत तांकां मान्यता दिवची अशी मागणी केली. शिर्शी जिल्हो जाल्यार तर त्या जिल्ह्यात जोडा तालुक्याचो समावेश केल्यार खूप समस्या निर्माण जातली. कारवार जिल्हो सगळे पावंड्यार जोडा तालुक्याक अनुकूल असा. देखून नवीन गावच्या शिर्शी जिल्ह्यात जोडा तालुक्याचो समावेश करू जायना असे आमदार अरविंद देशपांडे हेमी सांगले. दर वर्षाप्रमाणे काणकोण श्री मल्लिकार्जुन देवाची तरंगा कारवारात आगमन. कारवार गोंय राज्यांतल्यान दर वर्षाप्रमाणे काणकोण श्री मल्लिकार्जुन देवाची तरंगा कारवारात आगमन जाली. मुडगेरी मार्गान आयताराक अस्नोटी सावंतवाड्यार आचारी कुटुंबात येवन वर्ष पद्धती प्रमाणे धार्मिक कार्य जावन पुजा जाली. त्या निमित्यान सावंतवाड्यार भक्तगणान तरंगाचे दर्शन घेवन प्रसाद ग्रहण केलो. परंपरागत चलत येयल्या या तरंगा दर्शनाची भक्तांक उत्सुकता लागिली उरता. अशेंच कारवार तालुक्याच्या ठराविक क्षेत्राच्या जाग्यार वर्ष पद्धती प्रमाणे ही तरंगा दर्शनाचो धार्मिक कार्यक्रमाचे आणि श्रीच्या तरंगाचे दर्शन घेऊन भक्त कृतार्थ जातात. अशी ही तरंगाची महिनभर कारवारात ठराविक जाग्यार दर्शन आणि कार्यक्रमाचे भाग्य भक्तांक मेळटा हे विशेष. कारवार अरबी समुद्र आणि काळी नदीचं संगम स्नान. निसर्ग सौंदर्यात नटिल्या चित्ताकुला सदाशिवगडार शैक्षणिक प्रगतीच्या आकर्षणाचं केंद्रबिंदू अमृता विद्यालय. विद्यार्थ्यालय भविष्य घडवचे विद्यास्थान अमृता विद्यालय. एफिलिएटेड टू CBSE एफिलिएशन नंबर 830173. ऍडमिशन सुरू असा. नर्सरी, प्री KG, LKG, UKG आणि पहिली ते 9वी पर्यंतच्या वर्गात प्रवेश सुरू. प्रवेश अर्ज शाळेच्या कार्यालयीन वेळा सकाळी 10 ते दनपारा 1 पर्यंत मिळू शकतले. विद्यार्थ्यालय भविष्य घडवूक सुशिक्षित संस्काराचे शिक्षक वर्ग, सुशोभित वर्ग आणि कॅरिडॉर, कॉम्प्युटर लॅब, सायन्स लॅब, चित्रकला क्लास, डान्स क्लास, खेळा मैदान, 24 तास सुरक्षा रक्षक अशा विविध तऱ्हेच्या सुविधा असलेले अमृता विद्यालय, चित्ताकुला, सदाशिवगड, कारवार. अधिक माहितीसाठी संपर्क 08382266598. मोबाईल नंबर 9480789670. नुस्तीवरच्या गाडीतल्यान 207 लिटर गोयतो सोरो जप्त. जोयडा नुस्तीवरच्या बोलेरो पिकअप गाडीतल्यान गोयात तयार केलो सोरो अनमोड मार्गान कर्नाटकात वतना अनमोड चेक नाक्यार अबकारी खात्यान धरून गाडीतल्यान 207 लिटर गोयतो सोरो जप्त केलो आणि बेंगळूरच्या एक मनशाक अटक केली. KA01 AB 0850 ही गाडी गोंयच्यान कर्नाटकात नुस्तीवरचे काम करताली आणि ह्या बोलेरो गाडीतल्यान पेटी बंद सोरो व्हरतालो. गाडीत चोर कप्पा आशिल्ल्यान गाडी जायते पटी तपासणी केली तरी सोरो मेळूक नाशिल्लो. पूण शनिवारा राती अबकारी खात्याक ह्या गाडीत आशिल्ल्या चोर कप्प्यांतल्यान सोरो हाडटा अशी गुप्त माहिती मेळ्ळी. त्याच आधाराचेर आयतारा सकाळी 1:15 वाजता सापळो रचून केल्ले कारवाईत सोरो धरच्याक अबकारी खात्याक यश मेळ्ळें. ह्या प्रकरणात बेंगळूरचो सय्यद जुनेद हेका अटक केली आणि गोंयांत तयार केल्लो 207 लिटर सोरो आणि बोलेरो पिकअप गाडी सहित वट्ट 7,27,000 रुपयाचो माल जप्त केलो. या प्रकरणात गाडी मालकाचो शोध अबकारी विभाग घेतली असा.
सोड रे दो ना पोलीस ना अरे जो दो दिसतात किती खालती ते खालती काढू हा हाँ क्लियर है सर तर कारवार हारवाडात रेल्वे रोको आंदोलन योगी न्याय दिवचो भरवशानंतर आंदोलन तात्पुरते फाटी कारवार 16 जानेवारीक हारवाडा रेल्वे स्टेशनार रेल्वे रोको आंदोलन यशस्वीरित्यान केले. मेमू रेल्वे हारवाडा मिरजान आणि चित्रापूर रेल्वे स्टेशनाचेर थांबवू जाय म्हण कारवारच्या खुबशा संघ संस्थेन जनप्रतिनिधीन आणि मुख्य म्हणल्यार पद्मश्री पुरस्कृत गन कोगिला सुक्री गौडा आणि पद्मश्री वृक्षमाता तुळशी गौडा हेमी स्वकुशेन या आंदोलनात भाग घेयलो. जनशक्ती वेदिकेचे अध्यक्ष माधव नाईक, माजी आमदार सतीश सैल आणि इतर जनप्रतिनिधी, युवा, समाजसेवक आणि स्थानिक हारवाडा, हट्टीकेरी, अवर्सा, अलगेरी, बेलेकिरी, अमदळी, तोडूर या ग्रामपंचायतीचे सर्व सदस्य या आंदोलनात हजर आशिल्ले. अमुक रेल्वे स्टेशनार ही मेमू रेल्वे थांबवू जाय आणि हारवाडा रेल्वे स्टेशनाची अभिवृद्धी जावू जाय अशी तेमी अट घातली. या वेळार घटनास्थळार येयल्या आंदोलन मुखंडान रेल्वे ट्रॅकाचेर निजून आपलो रोष व्यक्त केलो. अखेर कोंकण रेल्वेचे अधिकारी घटनास्थळार येवन आंदोलनकर्त्यांनी मागणेची अर्ज घेवन सदर अर्जी वरिष्ठ अधिकाऱ्याक धाडून जाता तितले बेगी योग्य निर्णय घेता म्हूण आश्वासन दितरेत हो रेल्वे रोको आंदोलन तात्पुरता फाटी गेला आणि आंदोलनकर्त्यान अधिकाऱ्याक 10 दिवसाची मुदत दिला. मुदती भितर मागणे पूर्ण करना जाल्यार परत उग्र आंदोलन करचो इशारो दिला अशे सुत्राकडच्यान कळला. ಎಲ್ಲಿವರೆಗೆ ಹೋರಾಟ ಯಾತಕ್ಕಾಗಿ ಹೋರಾಟ ಅಯ್ಯಯ್ಯೋ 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 ಅವಮಾನ ಅಯ್ಯಯ್ಯೋ ಅಯ್ಯಯ್ಯೋ ಅವಮಾನ ಅವಮಾನ ಎಲ್ಲಿವರೆಗೂ ಹೋರಾಟ ಎಲ್ಲುವರೆಗೆ ಹೋರಾಟ ಅವಮಾನ नरसिंह मार्केट कारवार तुमका गरज आशिल्ल्या देव कार्याक आणि मंगल कार्याक, लग्न, मुंज, पूजा, अर्चा, होम, हवन, घरप्रवेश अशा शुभ कार्याक लागची केळी पाना, केळी, होमाकाडी, तुळशी, तांब्या पितलेची देवकृत्याची आयदना, शंख, रुद्राक्ष पूजेचे कपडे, आंब्या पाना, तोरण, बाशिंग, गाईचे शुद्ध दूध, गोमूत्र, कडधान्य असे सगळे तरेची सामुग्री मेळचे एकमेव दुकान म्हणल्यार नरसिंह मार्केट कारवार. 87 वर्षाच्या ग्राहकाला विश्वासाचे ठिकाण नरसिंह मार्केट कारवार. तुमगेर गरजेप्रमाणे वस्तू कारवारच्या खिंच्या भागात घराकडे पावोवची व्यवस्था आशिल्ले आमगेले नरसिंह मार्केट कारवार. एक वेळ अवश्य भेट द्या आणि खात्री करून घ्या. नरसिंह मार्केट, केंद्रा बँकेचो तळमजलो, रायकर मेनर, कायकिनी रोड, कारवार. कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलच्या वीक्षकाक एक खास खबर. तुमगेली किंवा तुमगेल परिवाराच्या सदस्याली जनदिसाची खबर कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलचे योग्य दरात प्रसार करण्यासाठी प्रत्येकी किंवा एक कुटुंबाच्या आवो बापू आणि 2 पोरा अशा 4 सदस्यांनी 1 वर्षा खातीर खास पॅकेज. तसेच लग्नाच्या वाढदिवसाची खबर प्रसारात योग्य दरात सवलत. अधिक माहितीसाठी आजच स्क्रीनाचेर दिलेल्या नंबराचे संपर्क करा आणि नाव नोंदणी करा. इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरू नकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मिळण्यासाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.